नाणेफेक जिंकल्यानंतर आपला निर्णय कळवायचा आहे, क्षेत्ररक्षण करू आम्ही. आणि या नियोजनाबद्दल या मैदानाचा विचार केला तर गेली 4 वर्ष तू या जीपीएल हे 4थं पर्व असेल माझ्या मते. 4 पर्व खेळतोयस. 3 पर्वांमध्ये विचार केला तर तुझा संघ नेहमी टॉप 4 मध्ये असतो. यावर्षी देखील त्याच इराद्याने या मैदानावरती आलायस आणि नक्कीच पहिले 2 साखळी फेरीचे सामने आपल्या बाजूने केलेस. या नियोजनाबद्दल आणि स्पर्धेबद्दल काही सांगशील? 100% ह्या वर्षी मी क्वालिफाय व्हायचा प्रयत्न करीन 100%. कारण का 2 मॅच जिंकलोय, आता 2 मॅच शिल्लक आहेत, दोन्ही जिंकायचं आहेत. कारण का टेबल टॉप करून क्वालिफायरसाठी फर्स्ट क्वालिफायर आहे असं समजण्यात आलं आहे मला. तर त्याच्यासाठी आम्हाला दोन्ही मॅच जिंकणं आवश्यक आहे. आणि नियोजनाबद्दल बोलायला गेलं तर शब्दच नाही आहेत काही. धन्यवाद. टॉस जिंकल्यानंतर फर्स्ट गोलंदाजी स्वीकारले आणि जयभैरी श्रीनगर अनुप नलावडे आपलं मनोगत व्यक्त करायचंय. 2 मिनिटं. अनुप नलावडे किंवा फिरोज सिंदगी. फिरोज सिंदगी किंवा अनुप नलावडे. लवकर यायचंय. फिरोज सिंदगी किंवा अनुप नलावडे. नक्कीच आपला मित्र साई आडिवरेकर येताना दिसेल. नाणेफेक नक्कीच तुमच्या बाजूने गेली नाही, परंतु फलंदाजी आले. किती धावांपर्यंत मजल मारू शकाल 5 षटकांमध्ये? प्रथमतः नमस्कार सर्वांना. गणपती प्रीमियर लीग नक्कीच ही सर्वात मोठी टुर्नामेंट असते. दरवर्षी ते टुर्नामेंट होते, पण आयोजन खूपच सुंदर असतं या टुर्नामेंटचं. प्रत्येकालाच वाटतं की आपण गणपतीपुळे प्रीमियर लीग खेळलं पाहिजे. प्रत्येक खेळाडूला काही जणांचं स्वप्न पण असतं. आणि आता गेमचं बोलायचं झालं तर आम्ही नक्कीच आमच्यासाठी दोन्ही मॅच पण डुअर्ड आहेत. आम्ही जास्तीत जास्त रन्स मारण्याचा प्रयत्न करू आणि मॅच जिंकायचा प्रयत्न करू. धन्यवाद आणि ऑल द बेस्ट असेल दोन्ही संघांना. ओंकार शेलार. धन्यवाद. गिव अवे काढलं गेलंय अक्षय सावंत. आणि त्यांची कमेंट आहे जीपीएलचं आयोजन छान, ग्राउंड आहे नाथखुळा आणि आमचा लाडका गणपतीपुळा अशी कमेंट आहे. धन्यवाद डीजे. जाऊया खेड्याकडच्या दिशेने. फिरोज सिंदगी आपण पाहतोय ज्याडी त्याच्या खेळावरती प्रश्न विचारलेत ना, अगदी सडीतोड उत्तर देणारा हा फिरोज सिंदगी आहे. आणि तो फिरोज सिंदगी पाहायचे आणि काय हवं असतं टेनिस क्रिकेटपटूला की तडीतोड उत्तर देणं गरजेचं असेल. जाऊया मॅचच्या दिशेने. अजून एक महत्वाचा सामना इथे पाहायला भेटतोय. खरं या मोरोमध्ये अजूनही दोन्ही संघ आहेत. काय घडेल काय बिघडणार येणाऱ्या काळामध्ये इथे सांगून जाणार आहेत. जाऊया खेड्याकडच्या दिशेने. फिरोज सिंदगी फ्रॉम किसूरून मॅम परटवडेला बिलॉंग करणारा फिरोज आपण पाहतोय. अनेक पर्व गाजवली आहे. 4थ्या पर्वाचा मालिकेवरचा मानकरी फिरोज सिंदगी. जी सायकल होती ती या खेळाडूने जिंकली होती, तोच फिरोज सिंदगी. आणि पहिला चेंडू आपण पाहतोय बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावेरे धावांचा श्री गणेश इथे केला जातोय. वैयक्तिक धावसंख्या असेल
अजून ओपन करू शकला नाहीये, पण संघाची धाब्याची श्री गणेशा जरूर केली जाते. गोलंदाजी मार करून सुयश पंडित आपण पाहतोय. प्रॉपिंग केस वरती फिरोज सिंदगी, नॉन स्टॅकेट वरती सायू आडेकर. ही जोडी खेळांगणामध्ये दाखल केली जाते. सायू जर विचार करायला गेला तर निश्चितच पार पडलेला सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये दमदार अशी कामगिरी केली होती. बेस्ट फलंदाजचा मार्केट जो ठरला होता तो नॉयच्या एंड वरती आपण पाहतोय. पण स्ट्रायकिंग एंड वरती आहे रत्नागिरीतला बेताज बादशाह फिरोज, आणि फिरोज साठी टाकला चेंडू फसवा होता. फिंगर रोल इथे केली जाते. गतीत परिवर्तन, चेंज ऑफ पेस इथे ठरली घातक फिरोज साठी. येतो इथे डॉट बॉल. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी खेळली गेली. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणत्या प्रकारची धाव या चेंडूवरती मिळत नसेल. प्रत्यार मीडियम पेसर सुयश पंडित. नंतरच्या चेंडूवरती काय फटका इथे खेळला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल सीमारेन बॉर्डरलाईनच्या अलीकडे. क्षेत्ररक्षक होता, चेंडू जाऊन पडला पलीकडे. येतोय चौकार, आणि चौकारांची आतिषबाजी करण्यासाठी फिरोज सिंदगीला ओळखला जातो. तोच फिरोज सिंदगी पुढे एकदा प्रॉपिंग केस वरती इथे सज्ज आहे. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा फटका इथे लाजवाब होता. मनीष जैबीला चेंडू हाय हॅलो करत चाललाय यांच्या बाहेर 4 धावांसाठी. त्या 4च्या मध्येतरी टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 9 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. अजून या षटकातील उर्वरित 3 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल आपण स्कोर कार्ड वरती पाहतोय 9 धावा. सुयश पंडित नंतरचा चेंडू यावेळी फसवा होता. अपेक्षित उंचीप्रमाणे चेंडू थोडासा डोर राहिला. फिरोज देखील तेच सांगतोय की अपेक्षित उंची होती चेंडूला जास्त, पण चेंडू थोडासा खाली राहिला. टू प्लेचा इशारा इथे केला जातोय. अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिलाय. षटक क्रमांक 1 पाहतोय पॉवर प्लेचा आहे, आणि पॉवर प्लेच्या षटकामागे इथे धाबा खर्च करणं गरजेचं होता. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, नो चान्स, नो रन इथे मिळली जाते. धावसंख्या 9 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू असेल, आणि काय करेल क्रीडांगणावरती सुयश पंडित. नंतरच्या चेंडूवरती अलाउड कार्पेट, चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. धाव नाही मिळत आहे. पंचांचा सिग्नल इथे दिला जातोय. डॉट बॉलचा इशारा. षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल 9. धन्यवाद डीजे, थँक्यू डीजे. हा येस, जाऊया खेळाकडे दिशेने. गोलंदाजी बार करून यावी दाखल केला जातोय. गोलंदाज आपण पाहतोय काय गोलंदाजी करेल. समोर आहे सायू. सायू सारखं एक मोठं नाव आहे. गोल्डन शतक आहे. जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट होणार, आणि दुप्पट करण्यासाठी सायूवरती दमदार असेल. गोलंदाजी बार करून सागर निबाते ऑन गोलंदाजी बार. नंतरचा चेंडू यावी काय घडलंय, अपील केली जाते. पंचांवरती आणला गेला होता दबाव, पण पंच आपल्या जागी तटस्थ आहेत. सिलेक्ट 2 चेंडू डॉट फेकण्यामध्ये यश आलंय. यश संपादन केलं जाते. परिकष्टा केली जाते, आणि ती परिकष्टा आता क्रीडांगणाच्या आतमध्ये इथे पाहायला भेटतोय. नंतरच्या चेंडूवरती पुढे इथे यावी असेल. डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल. सिलेक्टचा 3रा डॉट बॉल येतोय. कोणती धाव मिळत नाहीये. गोल्डन शतक जितक्या बनवणार तितक्या दुप्पट चेंडूला पाठवून दिलं जात आहे. 4 धाब्यांसाठी 4 धाबा इथे येतात. या 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल झटपट बदलत चालली असेल. तब्बल 17 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा वाकड्या तिकडे बारवीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर मालेगा बेजू के गणेश साला. सिलेक्टच्या 2 चेंडूवरती 2 उत्तुंग चौकार. टीम मीटिंग घेतली जाते, चर्चा केली जाते. धावसंख्या 25 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. लाभोकडे अनेक वर्षाचा दांडगा अनुभव आहे, त्यामुळे चर्चा करतोय. अनेक स्पर्धा खेळल्यात, नामांकित स्पर्धा खेळतो, त्यामुळे चर्चा करतोय तो. नंतर त्या चेंडूवरती यावे काय घडलं असेल. येस, मिळाले होते 8 धावा, तिथून मायनस केला जाणार 5 धावा. षटक संपते इथे. धावसंख्या टीमची टोटल येणार 20 अंकांवरती. षटक क्रमांक 2 चा खेळ समाप्त. धावसंख्या 1 गडी बाद 20.
धन्यवाद डीजे. गोलंदाजी बारखून इथे दाखल केला जातोय मनीष दळवी उर्फ मन्या. मन्या नावाने या रत्नागिरीमध्ये ओळखला जाणारा. समोर आहे फिरोज सिंदगी. फिरोज सिंदगीसाठी टाकलेला पहिला चेंडू लेगशिकच्या बाहेर. पंचांचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावसंख्या 21. 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू फिंगर रोल केली होती. चेंडूला गोल केलं जात आहे. चेंडू चालला असेल. हे पण येतोय देवर करताना चौकार. चौकारच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल पुन्हा एकदा जाऊन पोहोचली असेल तब्बल 25 या धावसंख्येवरती. प्रत्यार मीडियम पेसर मनीष. नंतरचा बॉल फिरोज सिंदगीसाठी टाकलेला थोडासा लेगशिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंच व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. लेग कट करण्याचा प्रयत्न आहे. हिमस्विंग करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. प्रयत्न थोडासा नाकाम ठरतोय. नंतरच्या चेंडूवरती फिरोजच्या बॅट मधून अजून एक निघतोय दणदणीत खणखणीत जिंग जिंग जिंगाट. आलाय चौकार बघ. बुंगाट बुंगाट चौकार इथे येतोय आणि बुंगाट चौकार घेतल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 30 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या जात आहेत. 30 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या आहेत. षटक क्रमांक आपण तिसरं पाहतोय. तिसरं सध्या मार्गस्थ आहे. काय घडणार काय बिघडणार कड्याकडच्या आतुडीचं उत्तर भेटणार आहे. या पद्धतीचा फसवा पद्धतीचा चेंडू होता. पंचांचे 2 हात समांतर येत आहेत. दिला जातोय व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त दाब यावेळी समोरच्या संख्येला बाल केले जात आहेत. मोफतातल्या यावेळी काय झालंय आणि इथे बाद ठरलाय. इथे पकडला जातोय. जेल संपलाय. फिरोज सिंदगीच्या बारीचा खेळ. धन्यवाद डीजे. थँक्यू. पुढे एकदा नवीन बॅटर किड्याकडच्या दिशेने सोहम भाटकर. थोडासा शांत राहिला या स्पर्धेमध्ये सोहम यावी आपण किड्याकडच्या दिशेने पाहतोय. 2 धावा या चेंडूवरती सोहमने वैयक्तिक खाते इथे ओपन केलं जात आहे. धावसंख्या 33 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. या षटकातील शेवटचा चेंडू असेल आणि या शेवटच्या चेंडूवरती मॅजिक डिलिव्हरी ऑन केली गेली होती आणि मॅजिक डिलिव्हरी एवढी बाहेर गेली की पंचाने देखील आपले 2 हात अगदी खांद्याच्या दिशेने समांतर केले जात आहेत. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. मॅजिक डिलिव्हरी पुढे इथे पाहायला भेटेल का मनीषच्या माध्यमातून. यावेळी केलेला फटका लाजवाब होता. एस्टा कव्हर मध्ये कव्हर रिजनला पार करत चेंडू चालला असेल 2 धावांसाठी. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती तब्बल पोहोचली आहे 35 या धावसंख्येवरती. थँक्यू डीजे. धावसंख्या 35. थँक्यू डीजे. धावसंख्या 35. गोलंदाजी बार करून सागर निबाते मॅन फ्रॉम मुंबई. मुंबईला बिलॉंग करतोय. आणि यावेळी महाराष्ट्राने दाखवून दिलं जाते तू मुंबईवरून खेळायला आलास तरी काय झालं. मी माझ्या रत्नागिरीतला खेळाडू आहे आणि माझ्या क्रीडांगणावरती दमखम दाखवणारच. हा दमखम दाखवून दिला जातोय. महाराष्ट्राच्या बॅटमधून निघतोय घराघाती चौकार. जयभैरी श्रीनगर संघाचा मानस सर्वाधिक महागडा खेळाडू म्हणून ओळखला जात होता पण थोडासा चर्चेमध्ये कमी आलाय. चर्चेला उदाहरण यावं लागेल. एकदा येते 1च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 40 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा फटका लाजवाब होता. खडक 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 फटका आहे आणि कडक धाबे ते वसूल केल्या जात आहेत. चेंडू देखील आस्वाद घेत होता 4 धाब्यांचा. वारंवारता 2 चेंडूवरती 2 चेंडूने आस्वाद घेतलेत आणि येणाऱ्या 3ऱ्या चेंडूवरती काय पुढे एकदा चेंडूने आस्वाद घेतलाय. चेंडूला खरेदी केला जातोय 4 धाब्यांसाठी. या 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 48 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार एकापेक्षा एक हटके नाही आहेत. हे फटके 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 सलग चौकार इथे मारले गेलेत. सलगची चौकारांची आतिषबाजी 4 चेंडूवरती 4 उत्तुंग चौकार. मानस ऑन फायर ऑन फायर फायर आणि फायर ब्रिगेड सारखं इथे मानस आपण पाहतोय. टीमची टोटल धावसंख्या 52 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. डिपेंडिंग टोटल आहे कारण फिरोज सिंदगी सोहम भाटकर मानस लाकडे आणि सार्थक पवार ही गोलंदाजीवरती असलेली 4 नावं आहेत ना ती खूप महत्वाची आहेत पण कामगिरी करावी लागेल. अजून धाबा बनवावं नाही यावे गरजेचं असेल. एक धाव घेण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. रनिंग द बीट वेने चित्याची चपळ इथे दाखवली. एक धाव पूर्ण केली आहे. धावसंख्या 53.
धन्यवाद डीजे. धावसंख्या 53 या अंकावरती जाऊन पोहोचली असेल. बॅटिंग पॉवर प्ले ऑन. कानमंत्र देण्यासाठी फक्त एकदाच खेळाडू आपला क्रीडांगणामध्ये येऊ शकतो याची सर्वांनी नोंद घ्या. निलेशचा पहिला चेंडू या स्वेर ठरलाय. स्वेर +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मोजला जाणार आहे. धावसंख्या 55 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुण्यात एकदा नवीन गोलंदाज दाखल केला जातोय. निलेश ऑन गोलंदाजी मार्क. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू यावी चेंडू हा वाईट +2 टोटल 3 धावा या चेंडूवरती येत आहेत. म्हणजेच काय आतापर्यंत कोणताही चेंडू फेकला नाहीये. 5 धावा तिथे खर्च केल्या जात आहेत. ओवी स्पोर्ट संघाचे समर्थक आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा स्वेर व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 59 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका इथे पाठवलाय. प्रेक्षक गॅलरीमध्ये हाय हॅलो फॉलो करणाऱ्या प्रेक्षकांना येतोय मानसच्या बॅट मधून अजून एक चौकार. हा चौकार नाहीये तिरस्कार असेल. धावसंख्या टीमची टोटल 63 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या 63. निलेश पुढे एकदा सज्ज होतोय आपल्या गोलंदाजी मार करून. नंतरचा बॉल परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलं होतं. क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता. नो चान्स. बॅटमन कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. बॅटिंग पॉवर प्ले होता. नंतर त्या चेंडूवरती येतोय डॉट बॉल. सर दुसरा डॉट बॉल येतोय. कम बॅक करतोय. पहिल्या चेंडूवरती थोडीशी खराब गोलंदाजी केली आणि त्यात नंतरच्या सलगच्या 2 चेंडूवरती कोणत्याही प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धावसंख्या जैसे ती वैसे पर 63 या धावसंख्येवरती. अजून या षटकातील उर्वरित 3 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. मानस लाकडे कासरवेली गावाला बिलॉंग करणारा गतवर्षीचा बेस्ट फलंदाज आणि बेस्ट मालिकावीरचा किताब या मानसने घेतला होता. या स्पर्धेमध्ये थोडासा शांत राहतोय. पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. मानसचा विचार करायला गेला तर गतवर्षीचा मालिकावीर आहे. यावर्षी थोडासा शांत राहिलाय. नंतरचा चेंडू पुढे एकदा स्वेर व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा इथे दिल्या जात आहेत. अतिरिक्त धावा देखील आता कुठेतरी बाहेर केल्या जात आहेत समोरच्या संघाला. नंतर त्या चेंडूवरती दांडकी गोल केली आहे. बोल्ड विकेटचं पतन. थँक्यू रे. धावसंख्या 65. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक आहे. नवीन बॅटर सार्थक पवार क्रीडांगणाच्या दिशेने येतोय आणि सार्थक मॅपम नाचणे जीपीएल खेळण्यासाठी खास आलाय. आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जात आहे. सीमा रेषा पार चौकार. चौकार येतोय. जीपीएलचा चौकार आपण पाहतोय आणि जीपीएल चौकार खेचल्यानंतर धावसंख्या 69 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. सार्थक पवार आता ऑन फायर झालाय. एक आग उगणारी फलंदाजी त्याला क्रीडांगणामध्ये करणं गरजेचं आहे. नंतरच्या चेंडूवरती डॉट बॉल येतोय आणि सामना पंचांनी इथे संपवलाय. म्हणजेच काय निर्णायक पहिल्या इनिंगचा खेळ इथे समाप्त होतोय. डीजे 1 मिनिट. पहिल्या इनिंगचा खेळ इथे समाप्त झालाय. धावसंख्या 69 बनवली गेली आणि 70 धावांचं टार्गेट विजयासाठी इथे ठेवलं जाते. 30 चेंडू 70 धावा.
धन्यवाद दादा डीजे, धन्यवाद डीजे. येस, अप्रतिम गाडी आपण पाहतोय तुषार दादा यांच्या माध्यमातून वाजवली जाते. आणि इकडेकडच्या दिशेने जाऊया. ओमकार घाडी आणि राहुल उर्फ लॅबो आणि गुणवत्तेची बारखोरी खोड होतोय. सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा सोहम भाटकर या क्रीडांगणच्या दिशेने आपण पाहतोय. ओमकार घाडी आहे लय भारी, क्रीडांगणच्या दिशेने येतोय. मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दावेदार ठरला होता. तुझी आपण क्रीडांगणावरती पाहतोय. पंचाचा सिग्नल येतोय. सामन्याला सुरुवात केली जाते. पहिला चेंडू आम्ही थोडासा अतिरिक्त इथे मोजला जाणार आहे. दोन्ही संघाकडून अतिरिक्त चेंडूवरती केलेली सुरुवात. 70 धाबांचा पाठलाग करायचा आहे ओवी स्पोर्ट्स संघाला आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये आपला दमखम दाखवायचा आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा इथे प्रयत्न केला होता. अपेक्षित उंची चेंडूने घेतली पण अपेक्षित लाभ या चेंडूने घेऊ शकला नाहीये. येतोय ते डॉट बॉल पुढे एकदा. नंतरच्या चेंडूवरती चेंडू होता. क्षेत्ररक्षक तिथे असेल दाखल. एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये कव्हरचा क्षेत्ररक्षक तिथे कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये. येतोय सलगचा दुसरा इथे डॉट बॉल. सोहम भाटकर ऑन गोलंदाजी मार्क. नेक्स्ट बॉल. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे टाकला जातोय. सलगचा डॉट बॉल येतोय. सोहमने आखलेली रणनीती, सोहमने आखलेली स्ट्रॅटेजी, डोक्यामध्ये दाखलेली क्षमता, निर्णायक फळी योग्य त्या टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे आणि तोच कार्यक्रम इथे सोमच्या माध्यमातून आपण पाहतोय. याला गाड आणि त्याला गाड मध्ये चाललेला हा सामना. ओवी स्पोर्ट्स संघ हा सामना जिंकण्याचा प्रयत्न करेल आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होण्याचा प्रयत्न त्यांच्या होतोय. नंतरचा चेंडूवरती ओमकार गाडीच्या बॅट मधून निघतोय जीपीएलचा चौकार. प्रेक्षक मध्ये उत्साह जल्लोष वातावरण आहे आणि तो जल्लोष क्रीडांगणामध्ये पाहतोय. एक समर्थक ओवी स्पोर्ट्स संघाचा तर दुसरा जेबी श्रीनगर संघाचे दोन्ही समर्थक इथे आपण पाहतोय. एकमेकांमध्ये चढावर इथे केली जाते. जीवनात नेहमी चढ उतार येत असतात. कधी तुम्ही तर कधी हमी यावी दाखवले. चेंडू चाललाय 4 धावांसाठी. 4 धावा इथे मिळत आहेत. नक्कीच या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 9 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. सलामीसाठी आलेले दोन्ही बॅटर आपण पाहतोय. एक मुंबईचा तर एक रत्नागिरीचा. रत्नागिरीचे एक्सप्रेस कशा प्रकारे कामगिरी करेल सोहम भाटकर. थोडासा शांत राहिला या स्पर्धेमध्ये. ओमकार घाडी पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज असेल. ऑफसाईड 4 आणि त्याच्या विरोधात खेळला फटका. लाजवाब, अप्रतिम, उच्च कोटामध्ये येतोय, उच्च श्रेणीमध्ये येतोय चौकार. आणि पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 13 मेरा. आता काही करून चालणार नाहीये. येणारं षटक काय आहे? गोल्डन. गोल्डन षटक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट. धन्यवाद डीजे, थँक्यू डीजे. राहुल सुरवाडे उर्फ लॅबो अंडम क्रिकेट मधला एक बेताज बादशाह. मोठं नाव, रँकिंग नंबर 1 साठी ओळखला जाणारा राहुल यावी आपण पाहतोय. मानसच्या पहिल्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला आणि डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. दबाव आणला जातोय. खेळाडू एकमेकांना चांगले ओळखतात त्यामुळे एकमेकांवरती चढा उतार इथे दाखवला जातोय. नंतरचा चेंडू गाई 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 संकटात नाही. समोरच्या संघाला 2 धावांची दिली मिठाई. समोरच्या संघाला 2 धावांची मिठाई देखील दिली जाते. धावा मिळतील इथे. 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 17. कौड करणार खतरा खतरा खतरा. मानच करतोय. पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. माणस कुठेतरी लेंथ भटकलाय. माणसला आता समजवणं गरजेचं आहे. बाबा गोल्डन शेते काय गोल्डन. गोल्डन गोल्डन गोल्डन. दंड करणाऱ्या धावा इथे घेतल्या जात आहेत. मानस थोडासा नाका बटरतोय. गोल्डन चेंडूवरती डन करणाऱ्या धावा इथे घेतल्या जात आहेत आणि डन केल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 27 या धावसंख्येवरती. मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू आहे आणि मुंबईत मी का गणपती बेस सफर मी पार केलंय याचं दाखवले दिलं जात आहे. पंचानी नो बॉलचा इशारा +2. 3 बिघाडा काम बिघाडा. 3 धावा इथे केल्या जात आहेत. 3 बिघाडा काम बिघाडा म्हणजेच काय चेंडूवरती 6 धावा इथे घेतल्या जाणार आहेत टोटल. गोल्डन मधल्या धावा जमा करतायत. आमचे स्कोर थोडेसे अडचणीत येत आहेत त्याच्यामुळे आम्ही हळूहळू होईना पण करतोय. नंतरच्या चेंडूवरती डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे. नंतरच्या चेंडूवरती टप्प्याचा बॉल
फुल गोल गोल 4 धावांसाठी केला जातोय. पंच, एक मिनिट पंच. येस, कंटिन्यू. धावसंख्या 40. अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. निम्म सफर पार केलं गेलंय. आता अर्धा टप्पा इथे अजून पार करायचा आहे. लागो लागो बॉल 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 बॉल. येस, लागोची बॅट बोलली. धन्यवाद टीचे. धावसंख्या 48. 48 आहे. 70 धावांचा पाठलाग करत असताना 48 धावा आतापर्यंत यावी आहेत. सेन्सुअल क्रिकेट इथे दाखवलाय. लॅबो आहे बुद्धिमान. कोणत्या प्रकारची वापरली नाही शक्ती, वापरली इथे बुद्धी. 2 धावांची वाटली इथे बुंदी. टोटल 4 धावा या चेंडूवरती मिळतील. धावसंख्या 52 वरती. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या किती? 52. 18 चेंडू 18 रनची आवश्यकता आहे. बॉल टू बॉल. 18 चेंडू 18 रन. येस, माइंडसेटचा वापर इथे केला गेलाय. ना ताकद ना नजाकत दाखवली, पण दाखवली ती युक्ती नाही तर शक्ती नाही तर आपलं टॅलेंट इथे दाखवलं दिलंय. टॅलेंट आहे. ये माझ्या ये असाच केला. ये माझ्या रडांगणामध्ये सापडला आणि चेंडूला पाठवलाय बॉडी लाईनच्या बाहेर. सामना जिंकण्यासाठी 14 रनची आवश्यकता आहे. फिरोज सिंदगीचा नंतरचा चेंडू बॉल इथे येतोय. फिरोज देखील दाखवून दिलं जाते. एक चेंडू तुझा तर दुसरा माझं. बिकार रत्नागिरी टेनिस क्रिकेट मधील एक नामवंत खेळाडू म्हणून मला ओळखला जातो. तो इथे दाखवून दिला जाते. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला तारला जात आहे. चेंडू चाललाय 2 धाब्यांसाठी आणि 2 धाबा इथे मिळतील. या 2च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 58 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 12 धावांची अजूनही गरज असेल. चेंडू शिल्लक आहेत 15 आणि प्रेक्षक वर्गामध्ये दात इथे पडली असेल. संकट मोचन यावी बनावं लागणार आहे फिरोजला आणि संकट मोचन इथे बनणार का? संकट आली आहे, वेळ आता तारून मारावी लागेल. 12 रनची आवश्यकता आहे. नंतर त्या चेंडूवरती चेंडू गेला 4 धावांसाठी. 9 + 4 टोटल 5. प्रेक्षकांमध्ये वाजल्या टाळ्या कारण ओवी स्पोर्ट्स संघाचे समर्थक आहेत जास्त जास्त जास्त. 4 धावा आणि सामना जिंकण्यासाठी आता गरज असेल 3 रनची आवश्यकता. 3 वरती विजयाची महापीठ. ओवी स्पोर्ट्स संघ मारणार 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 का? क्रिकेट आहे, अनिश्चित आहे. काही घडू शकतं, काही बिघडू शकतं आणि त्या चेंडूवरती व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता आहे. ओवी स्पोर्ट्स संघ विजयाच्या उंबरठ्यावरती उभा राहिलाय. अजून विजय साजरा करायला फिरोज म्हणतो मी असा तसा नाही देणार आहे. मी लेच्या पैच्या नाहीये. क्रिकेट मधलं मला ओळखलं जातं आणि ते तिथे दाखवून दिलं जातंय. नंतर त्या चेंडूवरती ओपकरच्या बॅट मधून स्विमिंग मुवमेंट मारले. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. महारबरनाथ करबुडे आणि जयभैरी श्रीनगर यानंतर होणारा सामना असेल. आणि ओवी स्पोर्ट्स संघ काय दमकम दाखवणारा विजय आहे. सलग 3 सामन्यांमध्ये 3 विजय. नक्कीच बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल केली जाते. ग्रामदेवतेला आराधना आहे खेळाकडच्या दिशेने आपण पाहतोय. आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅच कोण आहे? या मॅचचा मॅन ऑफ द मॅन खरी कोण ठरलाय? मुंबईला विरोध करणारा राहुल सुरवाडे उर्फ लाबो. गणेश कृपा ट्रॅव्हल्स यांच्याकडून
चंडिका लॉज कडून लॅबोसाठी 500 रुपयाची धनराशी आली असेल. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा जीपीएल पर्व 6व आणि तिसऱ्या रजनीतील लॅबो या मी ठरतोय मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दावेदार. आणि का आम्हाला ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय? लॅबोचं बहुतेक पहिलंच पर्व या क्रीडांगणावरती येण्याचं, पण गोलंदाजीची जादू त्याला पाहायला भेटली नाही. मला अजून गोलंदाजीची आदा त्याला पाहायला भेटली नाहीये. बहुतेकचा पायाखाली करंट आहे म्हणून तो शांत राहिलाय, पण बॅटची जादू नक्कीच त्याच्याकडून पाहायला भेटते. आता मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी यावेळी पाहतोय राहुल सुरवाणी उर्फ लॅबो.